गोकुळ सोबत गोकुल। अर्ज भरायला सुरुवात झाली तरी महायुतीचा उमेदवार ठरत नाही। मात्र केसरकरनं ठरलेल्या उमेदवाराला 1 लाखाचं मताधिक्य देण्याची वल्गना करत आहेत। भाजपवरती तर केसरकरांच्या घरात बसून पत्रकार परिषद घेण्याची दुर्दैवी वेळ आली आहे। दीपक केसरकर यांनी केवळ पर्यटन रोजगाराचं गोड गुलाबजाम जनतेला दाखवलं, प्रत्यक्षात काही केलं नाही, अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील तालुका प्रमुखांनी केली। पाहूयात। निवडणुकीचं बिगुल वाजून 15 दिवस होत आले आणि या 15 दिवसाच्या कालखंडामध्ये जर आपण विचार केला तर भारतीय जनता पार्टीला उमेदवार देण्याची सुद्धा हिम्मत आज सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये होत नाही। याचाच अर्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या ताकदीने 2019 साली होती त्याच ताकदीने आजही उभी आहे, हे त्रिवार सत्य आहे असं मानलं तर वावगं ठरणार नाही। कारण ज्या मतदारसंघासाठी ह्यांनी कितीही नौटंकी जरी केली, आमच्याकडे रस्सीखेच आहे काय आहे, पण यांच्याकडे कोणत्याही प्रकारची रस्सीखेच नसून ह्यांची हिंमत होत नाही आहे की विनायक राऊतांसमोर लढण्याची। ही आज वस्तुस्थिती त्यांनी मान्य करावी आणि तदनंतरच या मतदारसंघाचे जे निंदे गटाचे आमदार आहेत आणि जे मंत्री म्हणून आज मिरवत आहेत, त्यांनी नंतरच आपण या मतदारसंघामध्ये किंवा ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये 1 लाखाचं मताधिक्य घेऊ की 2 लाखाचं मताधिक्य घेऊ हे नंतरच त्यांना समजेल। कारण आपण आपली मतदारसंघाची उमेदवारी आणि आमदारकी वाचवण्यासाठी जी दहशत ह्या जिल्ह्यामध्ये होती, त्या दहशतीच्या पंखाखाली आज लपण्याची वेळ त्यांच्यावर आज आलेली आहे। ही आज वस्तुस्थिती संपूर्ण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघच नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्हा आणि राज्याला सुद्धा ज्ञात आहे। कारण ह्याच माणसाने गेली सातत्यानं मागची 10 वर्षाचा जर विचार केला तर दहशतवाद म्हणून ज्यांच्या विरोधामध्ये डंका पेटत होते त्यांच्या पंखाखाली जाऊन लपण्याशिवाय यांच्याकडे आता पर्याय उरलेला नव्हता। कारण यांनी त्यांच्या पंखाखाली राहिल्याशिवाय त्यांना उद्याच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये नुसती उमेदवारी जरी मिळवायची असेल तर त्यांचेच पंखाचा आधार घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा पर्याय नाही। हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यावेळीच त्यांनी ह्या मतदारसंघासाठी लोकसभा मतदारसंघासाठी राणेसाहेबांचं नाव लावून धरलेलं आहे। ही वस्तुस्थिती ते केव्हाही नाकारू शकत नाहीत, हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा माहिती आहे। त्यांनी या विधानसभा मतदारसंघामध्ये दिलेली आश्वासनं, आजची सिंधुदुर्गातील सिडकोने जमीन हस्तांतरणातला घातलेला घाट या संदर्भामध्ये एकही ब्र या विधानसभा मतदारसंघाचे आमदार यांनी काढलेला नाही। कारण ज्यांनी ह्याच्यापूर्वी या मतदारसंघातील जनतेला पर्यटनाचे गोड गुलाबजामुन देतो म्हणून जे दाखवत आहेत ते अद्यापपर्यंत पर्यटनाच्या माध्यमातून कुठलीही परिस्थिती आपल्या वेंगुर्ला असेल किंवा इतर मतदारसंघातील गाव असतील यामध्ये कुठलाही बदल घडून आलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येत नाही। ही वस्तुस्थिती नाकारून आपल्याला चालणार नाही। त्यामुळे या विधानसभा मतदारसंघामध्ये असेल जे काय मताधिक्य मिळेल ते 1 नंबरला विनायक राऊत साहेबांच्या पाठीमागे असेल असा माझा ठाम विश्वास आहे। या नेतृत्वाच्या विरोधात आहे। त्या ठिकाणी जे रस्ते, पाणी, वीज या ज्या योजना होत्या त्या माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंच्या माध्यमातून ज्यावेळी निधी मंजूर झाला होता आणि तो मोठ्या प्रमाणात आज खर्च केला जात आहे, त्यामुळे त्याचं श्रेय हे दीपक केसरकरचे नसून ते उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं श्रेय आहे। त्यामुळे दीपक केसरकरच्या माध्यमातून जी आज त्यांनी दिलेली आश्वासनं ती आज फोल ठरलेली आहे। महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या दोडामार्गातील आडाळी MIDC त्यामध्ये अक्षरशः 10 वर्ष झालेले आहेत। त्या 10 वर्षामध्ये एकही उद्योगधंदा तिथे आलेला नाही। स्थानिक आमदार असून त्या ठिकाणी ते अपयशी ठरले असल्याचा मी या ठिकाणी आपल्याला आरोप करतो आहे। त्यांचे अनेक रोजगार उपलब्ध करण्याची जी आश्वासनं दिलेली आहेत ती संपूर्णपणे फोल ठरलेले आहेत।
आणि आज मी त्यांना विचारू शकतो की आढाळे सटका MIDCमध्ये मध्यंतरी अनेक कोटीचे आश्वासनं दिली होती, उद्योगधंदे आणणार, हे आणणार, परंतु आता निवडणुका जवळ आल्या तरीही त्यांचं कुठल्याही प्रकारचं दिलेलं आश्वासन पूर्ण होऊ शकलं नाही. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष जे उमेदवार होते त्यांनी जिंकून येण्यासाठी दीपक केसरकर यांना किती घासाघासी करावी लागली हे आपण सर्वांना ज्ञात आहे. परंतु ज्यावेळेस शिवसैनिक जर नसले, जे कट्टर शिवसैनिक नसते, तर आज दीपक केसरकर आमदार नसते. या सर्वांचा विचार करता दीपक केसरकरांनी केलेले जे वल्गना आहे की आपण 1 लाख मताधिक्य मिळवून देतो, हे शक्य होणार नाही. या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यातून आमचे विद्यमान खासदार साहेब मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी त्यांना आम्ही मताधिक्य देऊ आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये ते हॅट्रिक निश्चित करतील. महायुतीच्या उमेदवारांचा म्हणजे फॉर्म भरायला सुरुवात झाली. आज रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघासाठी फॉर्म भरायची सुरुवात झाली, तरी सुद्धा आज महायुतीला उमेदवार जाहीर होत नाही. आणि शिंदे मिंदे गटाचे राष्ट्रीय प्रवक्ते 1 लाखाचं मताधिक्य मिळणार म्हणून जाहीर करतायत. पहिला उमेदवार जाहीर करा आणि नंतर मताधिक्य किती मिळवणार आणि किती जनता तुम्हाला देणार हे कळेलच. खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, गेली 2 वर्षापूर्वी 2 ते 2.5 वर्षापूर्वी गद्दारी करून सत्ता स्थापन केली गेली. ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये मोठं षडयंत्र घडवण्यात आलं सत्ता मिळवण्यासाठी. आणि सत्ता बसल्यानंतर गेले अनेक 2 वर्ष सत्ता असताना हे भांडत होते, मी विकास करतोय. प्रत्येकजण सांगत होता मी विकास करतोय. नारळ फोडायला गेले, भाजपवाले नारळ फोडायला जाणार तर त्याच्या अगोदर जाऊन दीपक केसरकर नारळ फोडत होते. आणि केसरकर जिथे नारळ फोडायला जाणार तिथे भाजपवाले सकाळीच जाऊन नारळ फोडत होते. ही या मतदारसंघाची, सावंतवाडी मतदारसंघातली परिस्थिती होती. आज कबुलातदारांचा प्रश्न केसरकर सांगत होते मी सोडवतोय, तर राजन तेली तिकडे सांगत होते मी सोडवतो म्हणून. म्हणजे श्रेय लाटण्याचं काम त्यावेळी होत होतं. मात्र निवडणुका झाल्या की यांचं मनोमिलन होतं. पण हे सर्व जनतेच्या लक्षात येतं की जनतेच्या हितासाठी, जनतेच्या विकासासाठी, ह्या सिंधुदुर्गच्या विकासासाठी हे कधी एकत्र आले नाहीत. तर हे स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणुकीपुरते एकत्र येत आहेत. त्यामुळे 1 लाखाचं मताधिक्य ह्यांचं स्वप्नच राहील हे या निमित्तानं सांगतो. आज खरं तर दीपक केसरकर रेटून खोटं बोलत आहेत प्रत्येक वेळी. म्हणजे आज तर प्रवेश त्यांना, म्हणजे आमचे कोणी कार्यकर्ते नव्हते, परंतु ते सुद्धा प्रवेश दाखवायची त्यांच्यावर केविलवाणी परिस्थिती आलेली आहे. म्हणजे गेले त्यांचे बरेच कार्यक्रमाला कार्यकर्ते आहेत तेच प्रवेश दाखवत आहेत. कारण यांच्याकडे तुरळक कार्यकर्ते, जेव्हा यांनी शिंदेगड स्थापन केला तेव्हा यांच्याकडे तुरळक कार्यकर्ते होते आणि तेच कार्यकर्ते करून प्रवेश दाखवत आहेत नुसते. ही परिस्थिती आज त्यांच्यावर आलेली आहे. आज भाजपवरांचं सुद्धा दुर्दैवाची गोष्ट की त्यांच्यावर एवढ्या वर्षात आज केसरकरांच्या कार्यालयात जायची वेळ, बसायची पत्रकार परिषद घेऊन वेळ आली. म्हणजे आज काय त्यांच्या निवडणुकी आल्या असतील, नाही तर काही आलं असेल, पण आज त्यांना केसरकरांच्या कार्यालयात जाऊन बसण्याची वेळ आली आणि पत्रकार परिषद घेण्यासारखी आहे. ही जनतेमधली चर्चा आहे. आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने यांची झालेली परिस्थिती, आज हे उमेदवार जाहीर करत नाही आहेत, परंतु
उमेदवाराचं मताधिक्य किती मिळणार हे मात्र जाहीर करतायत आणि दर दिवसाला पत्रकार परिषद घेऊन सांगतात की उद्या जाहीर होणार, उद्या जाहीर होणार. उद्या यांचा उजाडतच नाही. मला वाटतं उद्या जर उजाडला नाही तर मला वाटतं विनायक राऊत साहेब बिनविरोध निवडून येतील. त्यामुळे यांच्यावर आज बऱ्याच अंशी यांनी विकास केलेला नाही. खरं तर हे विकास यांनी हे करू शकलेले नाही. हे नुसते भांडणं करत राहिलेत आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं ह्यांचा पराजय हा निश्चित आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.